इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन ऑफ महाराष्ट्र या संस्थेत साधारणतः 5,000 पेक्षा जास्त ठेकेदार हे संघटनेचे सभासद आहेत. महावितरण कंपनीत अनेक वर्षापासून हे ठेकेदार काम करतात. गेल्या 1 वर्षापासून महावितरण कंपनीत वेगवेगळ्या स्तरावर म्हणजेच बिल पेमेंट, कॉस्ट डाटा असे प्रश्न त्यांना भेडसावतात. संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी ऊर्जा मंत्री, व्यवस्थापकीय संचालक यांना मेलद्वारे पत्रव्यवहारामार्फत संपर्क करण्यात आला, मात्र कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नसल्याने हा निर्णय घेण्याचे सभासदांनी ठरवलंय. 1 एप्रिल पासून काम बंद करण्यात येणार असून नागरिक आणि महावितरणची गैरसोय होईल याला जबाबदार व्यवस्थापकीय संचालक महावितरण मुंबई असेल असा इशारा संघटनेमार्फत यावेळी देण्यात आलाय. आज 300 मेंबर असं नाशिक मधले, तर आमच्यावर काम करणारे 3,000 मेंबर मागे आमच्या, तर त्यांची परिस्थिती कोविड परिस्थितीत आम्ही बाहेर आलो, एमएससीबीचे अहोरात्र काम केले, वादळी परिस्थिती असो किंवा कोविडची परिस्थिती, आम्ही 24 तास महावितरणला सेवा दिली. तर आमची एकच माननीय व्यवस्थापक साहेब यांना विनंती आहे की सदर हे जे बिलं, थकीत बिलं आहे आमचे, ते लवकरात लवकर म्हणजे मार्चच्या आधी आम्हाला ते करून देण्यात यावे. ठेकेदारांचे गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून पेमेंट झालेले नाही. या पेमेंट मधून कामगारांचे पगार, मटेरियलचे पेमेंट, GST आणि शासकीय कर भरायचे, मात्र बँकेकडून घेतलेले कर्ज आणि GST रकमा या वेळेत भराव्या लागत असल्या कारणाने अनेक अडचणींचा सामना या ठेकेदारांना करावा लागतोय. अशा एक ना अनेक अडचणींचा पाढा यावेळी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी वाचलाय. गव्हर्नमेंटचे जे GST आहे, त्या GST 5 तारीख झाली की 7 तारखेला त्यांचा लगेच मेसेज येतो. ते इरिटेट करतात की तू यू आर नॉट फाइल्ड अ रिटर्न असं सारखं चालू असतं. त्याच्यानंतर आम्ही भरले नाही तर ते आम्हाला पेनल्टी लावतात, इंटरेस्ट लावतात. गव्हर्नमेंट त्यांचे पैसे देत नाही. आता हे त्यांनी पैसे नाही दिले तर आम्ही GST कुठून भरणार आहे? म्हणजे ही सरकारची एक प्रकारची, एका बाजूला सरकारने पेमेंट नाही द्यायचं, म्हणजे महावितरण ही सरकारचीच कंपनी आहे, त्यामुळे त्यांनी पेमेंट नाही द्यायचं आणि त्यांच्या पेमेंटसाठी मात्र इंटरेस्ट आणि पेनल्टी लावायची. आम्हाला इंटरेस्ट देणार नाही, 6-6 महिने देणार नाही, पेमेंट देणार आहे. नवीन वीज उभारणी, त्याच्यानंतर तिची दुरुस्ती, देखभाल, या सर्व प्रकारची कामं आम्ही लोक करत असतो. या आमच्या काम बंद केल्याने नवीन लोकांना जो विद्युत पुरवठा करण्यासाठी ज्या वाहिन्या उभारण्या आहेत ते कामं थांबतील. त्यानंतर रात्री बेरात्री काही जे वीज वाहिन्या बंद पडल्या तर त्या लवकरात लवकर दुरुस्त होणार नाही, त्यामुळे ग्राहकांची गैरसोय पण होणार आहे. महावितरणाच्या कामकाजावर ठेकेदारांचा काम बंद आंदोलनामुळे सामान्य नागरिकांनाही याचा फटका बसणार आहे. महावितरणच्या ठेकेदारांच्या आंदोलनावर सरकार काय निर्णय घेणार हे बघणं आता महत्वाचं असणार आहे. मात्र स्थानिक प्रशासन ठेकेदारांना मदत करत नसल्याची दबक्या आवाजात चर्चा होते. प्रशासनाची ठेकेदारांना सहकार्याची भावना नसल्याने ठेकेदार अनेक अडचणींना तोंड देत आहेत. या सभासदांच्या बैठकीत इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनील भुरे, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे चेअरमन सुशील भुरे, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष समाधान पाटील, उद्योजक समीर चव्हाण, संजय नेरकर, निलेश धात्रक तसंच इतर संघटनेचे पदाधिकारी आणि सभासद यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी शुभम मोडके पाटील, नाशिक.